तर आपण असो करेक्ट हॉटेल अभिषेक आहे बघा, जसा की तुमका बोलले ॲड्रेस. तर करेक्ट असो मुंबई गोवा हायवे नॅशनल हायवेवरती कुडाळ गुढीपूरमध्ये. तर नक्की या साईडलाच हॉटेल असा आणि आस्वाद घेऊन जा. याक तर मंडळी फिनिश केलो आणि किती लवकर फिनिश केलो बघा, लगेच झटपट कसा होता ना. आता ओव्हरऑल रिझल्ट आहे एकदम शाउटाक. कसे काय मंडळी, वेलकम बॅक टू अवर न्यू व्लॉग. तर मंडळी आजचं व्लॉग पण एकदम जबरदस्त होतला, कारण आज आपण जातलो काहीतरी नवीन हॉटेलात जाऊचा. बघूया नवीन काय खायच्या हॉटेलात जाऊचा आता माहिती नाही, पण आणा बोललो की आज काहीतरी बाहेर जेवक जाऊया म्हणून खूप दिवसानंतर. आणि बघूया आता खंय जातो. पहिले तर तुमका माहितीच असताना सारखेच आम्ही खंय नाही काहीतरी हॉटेलात जाऊ. तर आता बघूया, आत्ता दिले कामावरनं म्हटलं ब्लॉग स्टार्ट करूया. आणि आता आंघोळ करून जातले, वाजले 5:45 करेक्ट. आंघोळ करून येते, त्याच्यानंतर मग तयारी करूया आणि निघाया. आंघोळ वगैरे मंडळी झालेली असं आणि बरोच वेळ झालो आम्ही तुमका आता भेटते. करेक्ट वाजलेत 8. तर बाबूची वाट बघित राहिलेले, म्हटलं बाबूक पण घेऊन जाऊया आणि आपण भेटायचं असं मागाशी जसं बोललोय. आणा बोललो जाऊया म्हणून, मग आपण कुडाळात जाऊचा लागताला. आणि बघूया शोधतो कुडाळात जाऊन काही जाऊचा काय ठरलेलं नाही, जसं की मागाशी तुमका सांगितलंय. तर जाऊया. हल्लीकडे आमच्याकडे थंडी चालू झाली आहे पडाक, आणि आता लवकर जत्रा पण चालू जातली, तर जबरदस्तच वातावरण असताला. तर जाऊया, निघूया. आणा बोललो येवा म्हणत 15-1 मिनिटात कुडाळमध्ये. बाबू तर रेडी असा, मी पण खालच्या घराकडे येईल. चला निघूया वरच्या घराकडे. तर मंडळी येलो, दरवाजा बंद करूया. जातो ऐक बाय बाय करूया आणि जाऊया. आणू वयात आई गाडी मंडळी जाऊच्या आधी आईचं असतं काहीतरी आमका घेऊन या. येतो तर चल. टू व्हीलर तिकडे जातलो कशी जाऊ शकतो, पण रात झाली या. आई रातची भिया आता मंडळी. रिक्षा रिक्षा येऊची नाही. पैसे दे आता जातो तर दिलंय बाबूकडे दिलं. चला मंडळी, कोण कोण मंडळी ना कमेंट करून सांगा अजून सुद्धा आईकडनं पैसे घेताय. आम्ही तर आईकडनंच घेतो, भले आमचं पगार जायत असलो कामाक असलो तरी पैसे आईकडे. आम्ही जाऊचं असलं का सांगून जातो आई पैसे होय, पेट्रोल पैसे होय आई. पेट्रोल खर्च सगळे माझ्या आईकडनं सत्ताधारी आई. चला मंडळी निघूया. सांभाळून जाया मंडळी आई दारात टाकत गेली सोडूक. चला बाबू आणि मी, गाडी पण रेडी. चला रात्रीचं व्ह्यू मंडळी कसं येतं बघा. साध्या यायचो दिवसाचं एक नंबर असतं वाईड अँगलला, जबरदस्त. फायनली मंडळी कुडामध्ये पोचलो. ए टिको विको लावून खाय नाही हा काय खय मग जाऊचा जाऊन नाही नाही आता काय जाऊचा. आणा सांगितलं जाऊचा मंडळी. बघी आणा काही सांगता. कुडामध्ये तर पोचलो. RSN हॉटेलच्या करेक्ट आम्ही ऑपोजिट साईडला असो, म्हणजे समोर. चल टाइम झाला मंडळी करेक्ट 8:21. आता खंय जाऊचा आणा डिसाईड करतो. वाढदिवस आहे काय? वाढदिवस आहे तुझं? आमचं रोजच बर्थडे. फायनली मंडळी पोहोचलो. त्या दिवशी पण मागच्या टायमात तुम्ही बघितलं असतालात. आता आमची सेकंड टाइम असा, ह्या महिन्यातली दुसरं टाइम असा आमचं येऊचो. 4 दिवस झाले. 4 दिवस झाले. चला 4 दिवस झाले. कधी शुक्रवारी जिल्लो झाले 4 दिवस. आज म्हणले आम्ही आमच्या रोजच्या टेबलवर येलो. दर टायमात पहिले आम्ही येलो हैसरच बसव, नाही तर त्या दिवशी आम्ही त्या साईडीत बसलो, तिकडच्या साईडीत. मेन्यू कार्ड आज आणा ती सांग. मी नाही वाढदिवस तुझा, माझा नाही तुझा. तीच बघ. सांग ऑर्डर तर देऊन झालेली असा मंडळी. आणि आम्ही घेतलो हैदराबादी व्हेज बिर्याणी 1 फुल, आणि बाबून घेतल्या ना चिकन बिर्याणी. तर त्याचा तो आम्ही तर व्हेज. सो मंडळी आमची तर ऑर्डर इलेली असा, आणि आम्ही तर व्हेज हैदराबादी बिर्याणी मागवलेलो आणि बाबू इकडे नॉनव्हेज असा. तर येवा आणि काढ.
म्हणजे याच्यात तुमका फोडी नाही गावाची व्हेज असं आमची. बस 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 बस. आणि ग्रेव्ही पण हा बघू शकताय. ग्रेव्हीमध्ये काय तुमका दाखवतो हे बघा. पनीर, चालू करूया मंडळी. या हा ना टेस्ट कशी आहे सांग. खाऊच्या आधीच हा करा मंडळी. ऑसम टेस्ट बद्दल काय वादच नाही. आम्ही दर टायमा होत होतो जास्त करणं. तुझी कसं आहे बाबू. क्लास. याक तर मंडळी फिनिश केलो आणि किती लवकर फिनिश केलो बघा लगेच झटपट. कसा होता ना आता ओव्हरऑल रिझल्ट एकदम शाउटाक बेस्ट. तुम्ही जेव्हा एक्सपिरियन्स घेवा त्याच्याशिवाय तुमका कळायचं नाही. ॲड्रेस तुमका जाताना सांगते काय असा तो. अजून एक गोष्ट मागायला ती आता काय मागवलो हा ना व्हेज चिली मागवलो. येऊन दे दाखवते. व्हेज चिली मंडळी आपली इलेली असा. बाबूक पण देऊया. एक चमचा एक्स्ट्रा हा ना. एक चमचा एक्स्ट्रा हा करा. एकदम मस्त ऑसम. क्वांटिटी बघा म्हणले एकदम मस्त वाटता. व्हेज हा नॉनव्हेज ना सेम. मागच्या टायमा घेतलेलं ना त्याच्यामुळे. मंडळी आमचा तर खाऊन झालेला असा मस्त. तर आपण असं करेल हॉटेल अभिषेक आहे बघा तसा की तुमका बोललेला ॲड्रेस. तर करेक्ट असं मुंबई गोवा हायवे नॅशनल हायवेवरती कुडाळ घोडीपूरमध्ये. तर नक्की या या साईडलाच हॉटेल असा आणि आस्वाद घेऊन जा. आता आपला टाईम झालेला असा निघा जो करेक्ट 9:18. सो लेट्स गो जाऊया आता घराक. A few moments later. फायनली मंडळी आम्ही घराकडे पोहोचलो आणि येताना ह्या आई गाणी आणलो पार्सल. खुश जेवलाय काय हा. आता आमची वाट बघी थांबाक नाही तुम्ही. तुम्ही जेवण येतो ना बोललाय तरी तरी काय एकटी कशी जेवलाय. आम्ही आमच्यात जेवलाय कशी. तुम्ही सांगलेलंच होताय ना. इतके वाजले मंडळी घराकडे येईपर्यंत. काय खावलेलं व्हेज हैदराबादी बिर्याणी. येस हां. तर मंडळी जर वेळ झाले हो कारण मी हेअर कट करून गेले. आता आई नोटीस केल्यान म्हणून मी जरा डोके वगैरे धुवून येते जाऊन दिसले वाऱ्यामुळे. तर मंडळी गडबड्यात सांगूकच विसरलेले मी गेलेले केस कापूक त्याच्यामुळे आमका उशीर झालो. तर तुम्ही बघितलात आम्ही हॉटेलकडनं 9:18 बाहेर पडलेलो. तर जास्त नाही 20 मिनटं जरा लेट झालो एवढंच. आणि मग बाकीचे घराकडे येईपर्यंत वाजले. तुम्ही किती वाजले ते बघितलं ना मी किती वाजता घराकडे इलो. तर आता काय नाही आता वेळ झालो अबरोज. आता मस्त ब्लॉग एडिट करते आणि मग आराम करायचो. सकाळी उठान परत 8 वाजता कामाक जाऊचं असं. 8 नाही 9 वाजता 8 वाजता उठा गोया. तर आय होप तुम्हाला आजचा ब्लॉग नक्कीच आवडला असेल. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. थँक्यू सो मच फॉर वॉचिंग. बाय.